काय कावळे कावळे माणसांना म्हणते का कावळ्यांना म्हणते? नाही तुझं कावळे पण आहे. कावळे बसले आहेत ना ते बघ उठतात आहेत माणसातला. पंखा आले तुला, पंखा आले पाठी. हा मला पंखा आला. ते कसं वाटतं मस्त आहे. अशा गावातले झाडं अशी सजवली तर? हा लय भारी दिसतील. नमस्ते. आज आम्ही तयार होऊन कुठे चाललो माहिती आहे का? बँड्राला फिरायला चाललोय. बँड्रामध्ये काय काय आता काय सजावट केली आपण सर्व बघणार आहोत. हा बसा. कोण असतोय ना? हां रेडी असतात. मला माहिती आहे मी घेऊन जाते चला. आज आम्ही ओला उबेर न बुक करता डायरेक्ट रिक्षा पकडली. हा कारण या टायमाला ओला उबेर बुक करणं म्हणजे महाग. होय. आपल्या रिक्षा जरा स्वस्तात जाते. ओला उबेर 600 पर्यंत जाईल, रिक्षा अर्ध्यामध्ये जाणार. सुरुवातीला झोपली. चल मम्मीला एक प्रश्न विचारतो. मम्मी, बँड्राला ह्या अगोदर तू गेली आहे का? आपण सुरतला गेलो तेव्हा हा ठीक आहे. ह्याच्या अगोदर पण तू गेली आहेस का कुठे तिकडे? कधीतरी गेलेली वाटते. काय करायला? काय करायला अशी नाही. लक्षात नाही आलं? नाही. तुला ताजमध्ये बोलवलं होतं ते? अच्छा तिकडे गेलो होतो. हां, ते ताज लँड अँड बँड स्टँडला आहे. हा काय? आता ना समोर स्पीड ब्रेकर येतो. स्पीड ब्रेकर आला की कसं माहिती आहे ना? काय झालं, जागा नाही होत आहे? पूर्ण शोल्डरच राहते. हां, शोल्डर राहते, पाठी पुढे राहावं लागतं. लागेल ना बघा. झुकायचं ते जसं करून करून बँड्रापर्यंत. ही काजलची बिल्डिंग आहे ना? बरोबर ना, तुझी बिल्डिंग आहे ना पूर्ण? कोणती एरिया? आगे इधर साइड में लगा दो किधर. पोचलो. तू आली इकडं आली आहे का ती? तू समोर बघितलं काय? आता आम्ही इथे पोहोचलो आणि दर्शन घेऊन बाहेर पण आलो. आतमध्ये शूट करायला नाही ना देत. आता इकडून आपण बाहेरून या साईड. आता माउंट मॅरीचा ते बाळ कोणत्या साईडला होता? या साईडला राईट साईडला होता ना? हां. त्याच्या राईट साईडला ना? तुला कसं वाटलं इकडे येऊन? मस्त वाटलं. इकडे आता फोटो काढूया आपण. सेल्फी काढूया. सर्वजण आजूबाजूला सेल्फीज काढतात आहेत ना? काय आता इथे आम्ही फोटो काढत होतो आणि आम्हाला आमचे सबस्क्रायबर भेटले इकडे. हाय करा कॅमेराला. हाय. कुठून राहता तुम्ही इकडे? बायकाळ्यावरून आलो. बायकालवरून आला? माउंट मेरीसाठी. मी अचानक बघितलं. मी म्हटलं आम्ही यांचे व्हिडिओ बघतो आणि हे एकदम समोरच. हे हाय कर म्हणा. हाय कर. हाय कर. फोटो घेऊया एक. हाय. असं गाणं ना हे यायला म्हणजे पाठच्या. सो का ड्रीम कॅचर आहे ना, हाताने बनवलेलं असतं हे ना. हे हाताने बनवलेलं. काजल, बार्बी डॉल.
मम्मी डॉल आणि सॉफ्टवेअर दिसले की मॅडम लगेच पुढे येते. हे बघ, किती छान आहे. आपली दिलूची फ्रेंड आहे. मम्मी आपण ते इव्हल आहे बघितलं होतं ना घरात लावलेलं ते तिकडे आहे ना ते. ताई मागवले काय घेते काय पाहिजे तू घालून बघ तुला सूट होतं का बघ आणखी घाल वरती घाल डोक्यावर घाल मास्कवर सूट होते तुझ्या रेडवाला का रेडवाला घाल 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 ते घाल बघूया तू घालून दाखव मी तू घाल तिला नाही तिने ते ऑलरेडी घातलंय बघा मॅडमने हे बाबूला यूज होईल आपल्या हां छान आहे बाबूला यूज होईल काय चालू इकडे सिंगिंग ते कार्यक्रम चालू आहे आता आता उजेड आहे म्हणून आता रात्रीचे ते एकदम छान दिसतील सर्व जमली नाही ना नाही जमली चल. आवडली छान आहे झाडाची आपण रांगोळी काढतो ना झाडाची रांगोळी त्याच्यात पान काढतो ना तशी ते पानाची खरोखरची डिझाईन आहे हे पण कसं वाटतंय ना मस्त आणि समोर बघितलंस ना हा ही झाडं बघ ते पाल्याची भाजी आहे काय असं वाटते पाल्याची भाजी आहे माठाची भाजी पिली पाणी पियाली तू पियाली मी पियाली बस बस तिकडून समोरून व्ह्यू बघायचा काय कावळे कावळे माणसांना म्हणते का कावळ्यांना म्हणते नाही तुझं कावळे पण आहे कावळे बसले आहेत ना ते बघ उठतात आहेत माणसात हो तोच मारायचा एखादा नाही मारत ते किती भारी चालली समुद्राचा व्ह्यू असा छान वाटतो ना सनसेट होईल बघा आता तू जे हॉटेल होते ना तू बँड्रा बँडच्या ते ताज अँडला आली होती ना तो हॉटेल तिकडे आहे लय लांब आहे म्हणजे चालायला लागेल जरा आता वाजले इकडे बरोबर 6:15 आता आम्ही बँड्रा बँड स्टँडला आहे ना पोच बघा येतोय कसा तो बघा दिसणार नाही तो आता आपण कुठे जाणार माहिती आता तुम्हाला कुठे नेणार माहिती आहे का मॅपमध्ये बघा तुम्हाला मॅपमध्ये दिसत असेल या एंडला आहे ना आपण आता बँड्रा रिक्लेमेशनला जाणार आहे आपण पाठी त्या साईडला कसं वाटतं पायाकडे लाईट आहे ना लाईटीवर चालतंय असं वाटतंय ते कसं वाटतं मस्त आहे अशा गावातले झाडं अशी सजवली तर हा लय भारी दिसतील है ना उद्या गिफ्ट बघा गिफ्ट तसं आवडलं का मस्त जाऊया छान वाटतं ना ते बघायला आवडलं काय हा असं बघायला भेटतं का आपल्याला कधी नाही बघ ना हे क्रिसमसचं सर्व सजवलेलं आहे झाडावरती घंटे छान लावले लाईटीच्या तिथे बघ तिथे चला पंख
पंखा आले तुला, पंखा आले पाटी. हा, मला पंखा आला. चला ते पाटी का ठेवल्या बोलते हत्तीची सोंड. काजल, काय आहे ते पाटी? काय आहे ते? हत्तीची सोंड. मम्मी हत्तीची सोंड आहे ना? काय आहे ते? मग काय आहे? काय काजल ते? कॅप आहे का? हा? सांता क्लॉजचा कॅप आहे तो. हा हा काय? टोपी आहे? सेंटा क्लॉजची. मला वाटतं हत्तीची सोंड. मला ते सर्कल हा जिराफ दिसला का? जिराफ. जिराफ केवढा आहे तो? त्याच्याजवळ जाऊ का खाली? हा त्याच्याजवळ जाऊ परत येणार नाही वरती मग. का? हे काय वाटतं समोर? काय वाटतंय? खाली नाही. हो बघ, बूट आहे बघ. तिकडे टोपी होती, इकडे बूट आहे. इकडे बूट आहे. एक वस्तू ठेवल्यात वाटतं समोर. हा, टार्गेट तिकडे संपला. बूट भरलाय गिफ्टने. चल यार सबको ले लेना. हां हे ओळखलं का? काय ओळखलंच काय? हे छान येते ना चक्र. अरे तुम्ही इकडे पण येता? नाईस टू मीट यू अँड कॉंग्रॅच्युलेशन्स. व्हिडिओ बघतो आम्ही तुमचे. थँक्यू, ऑल द बेस्ट. छान वाटलं. ते हार्ट आहे, हार्टच्या मध्ये ना फोटो काढायचा. रेसिपीज एकदम छान असतात, खूप मस्त. सर्व रेसिपी छान आहेत या काकींच्या. प्रसाद प्रसाद घ्यायचा पहिला आल्या आल्या, चुकायचं नाही कधी. कसा होता प्रवास? प्रवास मस्त होता. बँड्रामध्ये काय बघितलं तू? फक्त खायला प्यायला नाही. काय कायच नाही. खायला प्यायला पाहिजे तर घरातून घेऊन जायचं. बाबा आज समजलं. पाण्याची बाटली घेतली. तुला भूक लागली होती, तू काय बोलला? तिकडे जाऊन काहीतरी खायला पाहिजे. बँड्रा रिक्लेमेशनला जायला म्हणजे पहिला इकडे गेलो, माउंट मॅरीला गेलो, मग बँडस्टँडला गेलो, मग रिक्लेमेशनला गेलो. फोन आलाय जायला 300 रुपीज, यायला पण 280, आणि मधीच ते बँडस्टँडपासून रिक्लेमेशनला जायला 60 रुपये काहीतरी घेतले. अजून एक तुम्हाला सांगतो की अशा ठिकाणी ना सध्या मास्कची चेकिंग चालू आहे. हा. तर सर्वांनी मास्क घालावं बाहेर जाताना, नाही तर फाईन्स आहेत तिकडे. अशा ठिकाणी जिकडे पॉश एरिया आहेत ना तिकडे चेकिंग असतेच, आणि बरोबर कुठे कुठे गाड्या थांबतात ना सिग्नलला, हा. तिकडे तर असतातच. आता बघा मास्क लावून घ्यायचा. बदलापूरला पण जाताना भांडूपचा जो टर्न आहे ना तिकडे सुद्धा असतात, BKCला सुद्धा सिग्नलला असतात, आणि बँडस्टँडला सुद्धा BMCचे माणसं आहेत. नाही घातलं की मग ते हे करतात, पकडतात. तर त्याची तुम्ही फोटो काळजी काढतात. घ्या. आमचं काय घेतलं नाही, पण आम्ही बघितलं म्हणून तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सांगितलं. हा. छान होते ट्रिप. असं वाटलं रिक्षातून जास्त फिरलो. आणि वॉकिंग. हां, ते बँड्रा बँडस्टँड कसे माहिती आहे का, चालण्याचे सर्व प्रकार आहेत तिकडे. हा. सर्व चालायचं. फक्त लाइटिंग बघायची. आणि कसं आम्ही का गेलो माहिती आहे का, क्रिसमसमध्ये खास करून या न्यू इयरसाठी ना ते छान सजवलं होतं, म्हणून आम्हाला वाटलं की आपण बघावं, आणि तुम्ही पण बघितलं असेल. ते छान होतं. आता भूक लागली, पण आता जेवून घेतो आम्ही काहीतरी. माझे हातपाय धुवायचे चांगले, फ्रेश व्हायचं, नंतर जेवायचं. माझी बाबू दिसत नाही. ही काय तुझी बाबू? ही ना बाबू, घरातली दुसरी ही बाबू. माझी बाबू आहे. आई तुझी बाबू. दुसरी कुठे बाबू? माझी बाबू दिसत नाही. अरे माझी बाबू झोपली आहे. कुठे आहे? ही बघ. हा, मॅक्सीवर झोपली आहे माझी बाबू. ही बघ माझी बाबू. माझ्या बाबूला काय आणलंय दाखवू? काय काय आणलंय? आणलंय? हा, काय घेतलंय आपण ते? हा. काजल कुठे आहे ते घेतलेलं आपण ते? बघ माझ्या बाबूला काय आणलाय. माझ्या बाबूला काय आणलाय हे बघ. माझ्या बाबूला काय आणलाय. अरे वा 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 वा. बघा काय आणलं. इकडे बघ, बघ बघ बघ. पाळला माझ्या बाबूनी. माझ्या बाबूनी पाळला. बघूया समोरून.
अरे वा ससा झाली ससा. काजल ससा हे काजल ससा ससा लवकर रे बा ससा झाली. ससा लवकर ससा बघ असं कोणी बघितलं तर काय वाटेल कोणाला. अरे ससा ससा दिसतो कसा ससा है ना? कसा दिसतो कसा. हे अजून एअरबेन आणलाय. ते नको घालू. हे बघ मस्त ते दिसतो. याच्यावर ठेव दिलवर ठेव बरोबर. अरे वा अरे वा. पडते वो पडते वो पडतो. बाबूसाठी तो हा ते बघ दिल बघ दिल बघ दिल बघ ते बघ दिलवर बघ दिलवर बघ. चला दिदू टाटा करा दिलू. दिलू टाटा कर बाबू. तुझी तुझी माणसं सगळी बघतात ना तुला. अरे घालून बसली बघ घालून बसली.